तर लॉकडाऊनमुळे अनेक शाळांनी ऑनलाईन क्लासेस सुरू केलेत. ऑनलाईन क्लासेसमधील त्रुटी लक्षात घेऊन सोलापुरातल्या एका शाळेनं चक्क स्वतःचं केबल चॅनल सुरू केलं, त्यामुळे सध्या विद्यार्थी टीव्ही समोर बसून धडे गिरवत आहेत. सोलापुरातील विद्यार्थ्यांचे सध्या हे असे टीव्हीवर वर्ग सुरू आहेत. शिक्षिका धडे शिकवतायत. सोलापुरातील एका खासगी शाळेनं विद्यार्थ्यांसाठी चक्क केबल टीव्ही चॅनल सुरू केलंय. मोबाईलवरील ऑनलाईन शिक्षण देण्यात अनेक अडचणी असल्याचं संस्था चालकांचं म्हणणं होतं. मुलांना ऑनलाईन जर शिकवायचं असेल तर मोबाईलवर शिक्षण शिकवलं तर अनेक मोबाईलचे दुष्परिणाम आहेत आणि मुलांना ते त्रास होतो त्या मुलाचा. स्थानिक केबल चालकाशी करार करून संस्था चालकांनी केबलवर विद्यार्थ्यांना धडे द्यायला सुरुवात केली. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत वेगवेगळ्या वर्गाचे तास टीव्हीवर होतात. जर मी माझ्या मुलांना शाळेचं शिक्षण जर टीव्हीने दिलं होतं मग मी स्वतःचं चॅनल काढलं आणि सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत या माझ्या सर्व विषयाचं मुलांना टीव्हीतून मी चॅनल देतोय. केबलवर शाळेचा तास भरत असला तरी हा संवाद एक मार्गी आहे. विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन होत नाही. असं असलं तरी केबल टीव्हीवर शाळेच्या भरणाऱ्या तासाला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. अहमद शेख, झी मीडिया, सोलापूर.